नमस्कार मित्रांनो, मी ठाणेकर गणेश जाधव मराठी यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत करत आहे। आज मी आलो आहे मलंगड येथे। बघू शकता सुंदर असा नजारा। फायनली मी आता मलंगडच्या इथं पोचलो आहे। बघू शकता व्हिडिओमध्ये। आता रोपवेची लाईन आहे। आज संडे असल्यामुळे भरपूर लाईन आहे। काल 15 ऑगस्ट होती याचा प्लॅन केलेला, पण काही कारणानुसार याला जमलं नाही, म्हणून आम्ही आज 16 ऑगस्टला आलो तरीसुद्धा आज खूप गर्दी आहे। भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये।